नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला इयत्ता 7वी या वर्गाचा सराव संच क्रमांक 49 विषय गणित घटक पायथागोरसचा सिद्धांत हा आपल्याला शिकायचा आहे। तर बघा, माझे नाव गोविंद फड, माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडनूर, तालुका जत, जिल्हा सांगली, केंद्र डफळापूर। तर बघा, त्यात पहिला प्रश्न दिलेला आहे। बघा, पुढे काही त्रिकुटे दिली आहेत, त्यातील पायथागोरसचे त्रिकुटे ठरवा। आता त्रिकुटे दिलेले आहेत, ते पहिलं त्रिकूट बघायचं आपल्याला। तर बघा, पहिलं त्रिकूट कोणतं आहे, तर 3, 4 आणि 5 हे 3 संख्या आहेत। तर आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय करायचंय, तर बघा, पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्याला सूत्राच्या प्रमाणे आपल्याला काय करावं लागेल, मोठी संख्या हे कर्ण आहे असं समजूया, म्हणजे आहे असतोच। तर बघा, 3 कर्ण वर्ग बरोबर पहिली बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजूचा वर्ग ह्या पद्धतीने आपण कर्ण 5 असं आहे, त्या कर्णाचा वर्ग करूया। ह्या दोन्हीची बेरीज म्हणजेच कर्ण आहे, म्हणजेच ह्या दोन्हीची बेरीज आली म्हणजेच आपल्याला काय होणार की ही काटकोन त्रिकोणच आहे असं येते। तर बघा, 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग, 4 चौक 16 अधिक 3 त्रिक 9 बरोबर 5 5 25। तर बघा, 15 आणि 9 आणि 16 25 येते, म्हणजेच हा त्रिकूट आहे, हा पायथागोरसचा त्रिकूट आहे। त्याच्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न घ्यायचा आहे। तर बघा, दुसरा प्रश्न बघा, तर दुसरा प्रश्न बघा, 2 4 आणि 5। आता बघा, ह्या ठिकाणी आपण कर्ण वर्ग बरोबर पहिली बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजूचा वर्ग। आता ह्या ठिकाणी कर्ण 5 आहे, ह्या ठिकाणी निश्चितच आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी त्रिकूट होत नाहीये, तरी पण आपण करून बघायचंय। 2चा वर्ग अधिक 4चा वर्ग, 4 चौक 16 आणि 4 2 4 5 5 25। आता ह्या ठिकाणी बघा, 16 4 20 येते उत्तर, ह्यांचं दोन्हीचं उत्तर 20 येते असल्यामुळं हा त्रिकूट नाही, हा पायथागोरसचा त्रिकूट, हा पायथागोरसचा त्रिकूट नाही। त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न घ्यायचा आहे। तर बघा, पुढचा प्रश्न तिसरा बघायचा लगेच। तर तिसरा प्रश्न कोणता आहे बघा, 4 आणि 5 आणि 6, 4 5 आणि 6 ह्या संख्या त्रिकूट आहे का नाही बघायचं आहे। आता सगळ्यात मोठी 6 आहे, तो कर्ण असतोय, पण हा सुद्धा कर्ण म्हणजे त्रिकूट नाहीये हे निश्चितच होतंय बघा। तर बघा, पहिली बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजूचा वर्ग। आता ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे 6चा वर्ग काढायचा आहे, त्याच्यानंतर इथं 5चा वर्ग काढूया आणि 4चा वर्ग काढूया। 4 चौक 16 5 5 25 आणि 6 6 36।
आता ह्या ठिकाणी ह्या दोन्हीची बेरीज 36 येते का पाहायचं आहे आपल्याला. 6 आणि 5 11, 6 आणि 5 11, हा चाला 1 3 आणि 1 4. ह्या ठिकाणी 36 येत नाही म्हणजेच हा त्रिकूट होत नाही. हा पायथागोरसचा त्रिकूट होत नाही, त्रिकूट होत नाही. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न लगेच घ्यायचा आहे. आता बघा पुढचा प्रश्न. तर तिसरा प्रश्नानंतर आपल्याला दुसऱ्या प्रश्नानंतर आपल्याला तिसरा प्रश्न घ्यायचा आहे. तर तिसरा कोणता आहे बघा. 2 6 आणि 7, 2 6 आणि 7 हे सुद्धा त्रिकूट नाहीये, तरी सुद्धा आपल्याला बघायचं आहे त्रिकूट आहे का नाही ते. तर बघा पहिलं, तर ह्या ठिकाणी बघा पायथागोरसच्या प्रमाणे सगळ्यात मोठी संख्या 7 आहे. 7चा वर्ग म्हणजे असं अगोदर सूत्र लिहूया. कर्णाचा वर्ग बरोबर पहिली बाजू चा वर्ग अधिक दुसरी बाजूचा वर्ग. आता ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे कर्ण किती आहे. 7 मोठी, सगळ्यात मोठी बाजू कर्ण घ्यायची असते. 7चा वर्ग बरोबर पहिली 6चा वर्ग अधिक 2चा वर्ग. 2 दोन्ही 4 आणि 6 6 36, 7 7 49 ह्याचा वर्ग म्हणजे 36 आणि 4 40 येतात. म्हणजेच हा पायथागोरसचा त्रिकूट नाही, त्रिकूट होत नाही. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे बघा. पाचवा प्रश्न बघायचा. 3 झाले. तर बघा पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. तर बघा ह्या ठिकाणी पाचवा प्रश्न आहे. 9 40 आणि 41 हा पायथागोरसचा त्रिकूट आहे का नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे सर्वात जास्त मोठी बाजू कर्ण असते, म्हणून आपण 41चा वर्ग दुसरी बाजू 40 अधिक 9, 40चा वर्ग आणि 9चा वर्ग. आता बघा 9 9 81. आता ह्या 40चा वर्ग काढायला खूप सोपं आहे. 4 चौक 16 करायचं आणि 2 शून्य द्यायचे, अधिक झालंय. आता माहिती आहे आपल्याला ह्या ठिकाणी 40चा वर्ग बी करायला सोपं आहे आणि 1चा वर्ग आपल्याला 41चा वर्ग करायला लागेल. आता ह्या ठिकाणी गुणाकार करून 1 आणि 4 हे 0, 4 1 4, 4 चौक 16, 1 8 6 आणि 1 1681. ह्या ठिकाणी निश्चितच आपल्याला माहिती की 1681 ही त्यांच्या दोन्हीची बेरीज आहे. म्हणजेच हा पायथागोरसचा प्रमेय. हे 1600 आणि 81 म्हणजे 1681 हा पायथागोरसचा त्रिकूट आहे, त्रिकूट आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न घ्यायचा आहे बघा लगेच. पुढचा प्रश्न बघा शेवटचा 6वा. तो सुद्धा पायथागोरसचा त्रिकूट आहे का नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. तर बघा त्यातला पहिला प्रश्न कोणता आहे बघा, म्हणजे त्रिकूट कोणता आहे ते बघूया. 4 7 आणि 8, 4 7 आणि 8 ह्या ठिकाणी काय आहे बघा. ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे कर्ण वर्ग बरोबर पहिली बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजूचा वर्ग. आता माहिती आहे सगळ्यात मोठी संख्या 8 आहे, तो कर्ण आहे असं आहे. त्याच्यानंतर 7चा वर्ग अधिक 4चा वर्ग, 4 चौक 16, 7 7 49. ह्या दोन्हीची बेरीज 8 8 64 यायला पाहिजे, कारण ह्याचा वर्ग म्हणजेच 8 8 64. वर्ग म्हणजे त्या संख्येला त्या संख्येने गुणणे म्हणजेच वर्ग होणे. आता माहिती आहे 9 आणि 6 15, 15 5चा हाताला 1, 5 आणि 1 6, 65 येते. 1 कमी पडतोय म्हणजेच हा त्रिकूट होत नाही. हा पायथागोरसचा
पायथागोरसचा त्रिकूट होत नाही. अशा पद्धतीने पहिला प्रश्न संपलेला आहे. आता आपल्याला दुसरा प्रश्न लगेच बघायचा आहे. तर बघा दुसरा प्रश्न, तर बघा कोणता आहे बघा. हा, तर बघा दुसरा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. दुसरा प्रश्न, तर बघा दुसरा प्रश्न, खाली काही त्रिकोणाच्या बाजू दिल्या आहेत, त्यावरून कोणते त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत ते ओळखा असं म्हटलंय. तर आपल्याला ह्या सूत्राप्रमाणेच आपल्याला सूत्र घेऊनच आपल्याला काय करावं लागेल, काटकोन त्रिकोण कोणता आहे ते ओळखायला लागेल. तर सगळ्यात मोठी बाजू 17 आहे. तर 17 आपण आधी सूत्र लिहिलेले कर्ण वर्ग, तो 17 हा कर्ण आहे आणि पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजूचा वर्ग बरोबर पहिली बाजू आपण काय करूया 15 आणि दुसरी बाजू 8. तर बघा ह्यांचा वर्ग करूया 8 8 64 आणि 15चा वर्ग 225. 15चा वर्ग किती होतोय 225 होतोय आणि 17चा वर्ग किती होतोय तर बघा 117चा वर्ग 289 होतोय. तर आपण करून बघूया 17चा वर्ग 289 होते. तर आपण खात्री करण्यासाठी आपण करून बघूया 7 7 49 40 4 7 1 7 4 11 0 आणि ह्या ठिकाणी आपण 17 देऊया. तर ह्या 9 8 आणि 2 289 हे बरोबर आहे. तर आता ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे दोन्हीची बेरीज किती होती बघूया. 6 4 10 0 हाचा 1 6 आणि 2 6 3 9 9 हाचा नाही आहे 290 येते 189 होते. म्हणजेच हा काटकोन त्रिकोण होत नाही. हा काटकोन त्रिकोण होत नाही. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा बघा दुसरा 11 12 आणि 15. आता हे सगळ्यात मोठी बाजू 15 आहे. आपण सूत्र लिहिले कर्णवर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. सगळ्यात मोठी बाजू कर्ण असते म्हणून आपण 15 लिहिले. 15चा वर्ग बरोबर 12चा वर्ग पहिली बाजू अधिक 11चा वर्ग. आता माहिती आहे 11चा वर्ग किती होते आपल्याला. 11चा वर्ग 121 आहे हे तर आपल्याला माहिती आहे 121. 11चा वर्ग 121 आहे आणि 12चा वर्ग 144 आहे आणि 15चा वर्ग 225 आहे. आता ह्यांची दोन्हीची बेरीज होती का नाही बघूया. 4 आणि 1 5 आणि ह्या ठिकाणी इथंच करूया आपण 144 आणि 121 आहे. ह्यांची बेरीज बघा 5 6 2 हा सुद्धा काय होतोय तर काटकोन त्रिकोण होत नाही. हा सुद्धा हा काटकोन त्रिकोण होत नाही. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न घ्यायचा आहे आता. तर बघा पुढचा प्रश्न कोणता आहे बघा. आता आपल्याला हे करायचंय तिसरा आणि चौथा प्रश्न आपल्याला. तर बघा दुसरा प्रश्न बघायचा आपल्याला. तिसरा प्रश्न 11 60 आणि 61 हा काटकोन त्रिकोण होतोय का नाही. बाजू 11 60 आणि 61 असलेल्या. आता हा सगळ्यात मोठी बाजू 61 आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा 60चा वर्ग आणि 11चा वर्ग. आता आपण सूत्र लिहिलंय आणि सूत्राप्रमाणे आपण अंकाची मांडणी केलेली. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे हे 60चा वर्ग करण्यासाठी आपण काय करूया. हे समजा ह्या 60 आणि 60 यांचा जर गुणाकार करायचा असला तर हे 2 शून्य पहिल्यांदा येत असतात आणि ह्या ठिकाणी 6 6 36 म्हणजेच ह्या ठिकाणी ह्या असा गुणाकार येतो 3600. अशा पद्धतीने मोठ्या संख्येचा आपल्याला गुणाकार करता येतो शून्य असल्यानंतर. 11चा वर्ग 121 आहे. आता आपल्याला 61चा वर्ग काढायचा आहे. 61 आणि 61 यांचा गुणाकार करूया. 6 1 आणि 6 0 6 1 6 6 6 36. या ठिकाणी बघा 1 6 2 12 हाचा 1 7 आणि 3 म्हणजे बघा 3721 हे त्या 61चा वर्ग येतोय. तर बघा आपल्याला काय करायचंय ह्या दोन्हीची बेरीज करून बघायची. 3600 आणि 121 1 2 7 आणि 3.
तर हा निश्चितच आता ही ती बेरीज बरोबर आलेली आहे, त्यामुळं आपल्याला माहिती आहे की हा काटकोन त्रिकोण होत आहे, हा काटकोन त्रिकोण होतो. त्याच्यानंतर आपल्याला पुढचं बघायचं आहे बघा, प्रश्न 6. चौथा प्रश्न बघायचा आहे. चौथा बघा 1.5, 1.6 आणि 1.7. सुरुवातीला आपल्याला माहिती आहे आपण कर्ण वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग हे आपण घेतलेलं आहे. आता माहिती आहे आपण काय करूया, 15चा वर्ग दशांश नंतर द्यायचा, 15चा वर्ग 225 आहे. तर आपल्याला माहिती आहे आपण 2 नंतर दशांश डावीकडून 15 आणि 15. आता गुणाकार जर केला तर ह्या दोन संख्या येतात म्हणून आपण ह्या 2 नंतर दशांश देऊया, म्हणजे 2.25 येते, 2.25 येते. तर बघा 2.25 बरोबर. आता 1.16चा वर्ग किती आपल्याला माहिती, 16चा वर्ग 256 आहे, 256. आता माहिती 16 आणि 16 इथं दशांश यांचा गुणाकार केला तर इथं काय येते, ह्या 2 नंतर डावीकडून दशांश दिला तर आपल्याला द्यावा लागतोय. त्याच्यानंतर आता दुसरी बाजू 17चा वर्ग किती येतोय बघा, 17चा वर्ग 289 येतोय. आता आपल्याला माहिती आहे 17 आणि 17 ह्यांचं दोन्हीच्या 2 नंतर दशांश दिल्यानंतर ह्या ठिकाणी डावीकडून 2 नंतर दशांश दिल्यानंतर 2.89 हे उत्तर येतंय. तर आता आपल्याला काय करायचं, ह्यांची बेरीज करायची, 2.56 अधिक 2.89 ह्या दोन्हीची बेरीज ही 2.25 यायला पाहिजे, पण येत नाही. 9 आणि 6 15, 15 5 हाचाला 1, 9 आणि 5 14 हाचाला 1, 4 आणि 1 5 डावीकडून 2. तर हे काटकोन त्रिकोण होत नाही, हा काटकोन त्रिकोण होत नाही. तर मग काटकोन त्रिकोण का होत नाही, तर ह्या दोन्हीची बेरीज ही यायला पाहिजे, कर्णवर्ग यायला पाहिजे, तरच आपल्याला काटकोन त्रिकोण होतंय. तर बघा पुढचा प्रश्न आपल्याला घ्यायचा शेवटचा ह्याच्यामधला, आणि आपल्याला अजून त्रिकुट काही अजून थोडक्यात अधिक माहितीसाठी त्रिकुट सांगायचे आहेत. तर बघा आता हे शेवटचा प्रश्न आहे, 40, 20 आणि 30 ह्या संख्यांचा काटकोन त्रिकोण होतोय का नाही ते आपल्याला बघायचं आहे. आता सगळ्यात मोठी संख्या 40 आहे, 40चा वर्ग करूया. इथं सूत्र आपण लिहिले, कर्णवर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजू. आता आपण दुसरी बाजू 30चा वर्ग आणि 20चा वर्ग. ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे सोपं आहे, हे फक्त एवढंच करायचं, 4 चौक 16 आणि 2 शून्य द्यायचे, 3 त्रिक 9 आणि 2 शून्य द्यायचे, आणि 2 दोन्ही 4 2 शून्य द्यायचे. आता माहिती आहे आपल्याला 9 आणि 4 किती येते, 13 येते, इथं 16 आहे, म्हणजेच हा काटकोन त्रिकोण होत नाही, हा काटकोन त्रिकोण होत नाही. तर आता मग कोणत्या संख्येचा काटकोन त्रिकोण होतं ते आपण थोडक्यात एकदा माहिती आपण काय करूया, एखादी संख्या आपल्याला देऊया. तर बघा काटकोन त्रिकोण कोणत्या संख्येचा होतोय ते बघायचं आपल्याला. तुम्हाला थोड्या संख्या देणार. तर बघा मी तुम्हाला थोडंसं माहितीसाठी थोडीशी सांगतोय, काटकोन त्रिकोण हा कोणत्या संख्येचा होतो त्यांची काही त्रिकुटे आपण देणार आहोत. तर आपल्याला माहिती 3चा पाडा आपण घेऊया, 3 1 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सख 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. तर बघा हे 3चा पाडा आपण इथं तयार केलेला आहे, म्हणजे लिहिलेला आहे. आता आपल्याला पुढचा एक असाच त्रिकुट तयार करायचा आहे बघा. तर इथं आपण काय करूया, आता 4चा पाडा तयार करूया, 4चा. 4 1 4, 4 2 8, 4चा पाडा लिहिल्यावर आपल्याला हा त्रिकोण काटकोन होतोच. 4 1 4, 4 2 4 त्रिकोण 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 सख 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. ह्या दोन संख्या जर घेतल्या तर आता आपल्याला माहिती ह्या काटकोन त्रिकोण नक्कीच होणार आहे.
तर आता त्याच्यानंतर आपल्याला दुसरी संख्या आपल्याला पुढचा पाडा घ्यायचा बघा 5चा. 5 एक 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20, 5 5 25, 5 सख 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45 आणि 5 10 50. आता तुम्हाला माहिती ह्या दोन्हीची जर बेरीज केली तर ह्या कर्ण होतो, हा मोठी संख्या कर्ण होतो आणि ह्याचा मात्र नक्कीच हे काटकोन त्रिकोण होत असतो. त्याच्यानंतर अजून काही आपल्याला संख्या बघायच्यात बघा. 7 24, 7 24 आणि 25 ह्या सुद्धा संख्येचा काटकोन त्रिकोण होतो. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी संख्या बघायची बघा. 8 15 आणि 17, 8 15 आणि 17 ह्या सुद्धा संख्येचा काटकोन त्रिकोण होतो. त्याच्यानंतर आपल्याला बघा दुसरी संख्या बघायची आहे पुढची. तर बघा 5 12 आणि 13, 5 12 आणि 13 ह्या संख्येचा सुद्धा काटकोन त्रिकोण होतो. 8 6 8 10, 6 8 आणि 10 ह्या सुद्धा संख्येचा आपल्याला काय होतंय काटकोन त्रिकोण होतोय. अशा पद्धतीने अजून आपल्या सरावासाठी आपण हे काटकोन त्रिकोण होते का नाही ते तुम्ही निश्चितपणे पाहू शकता आणि सूत्राप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवून घेऊ शकतो. अशा पद्धतीने हा सराव संच संपलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.